नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे TN मराठी या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण पाहणार आहोत ऑर्डर लिस्ट आणि अनऑर्डर लिस्ट ही आपण HTML मध्ये कशी बनवू शकतो. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर आपण सुरुवात HTML पासून करणार आहोत. HTML टॅग, त्यानंतर हे टॅग, टायटलमध्ये आपलं टायटल नेम, त्यानंतर हे टॅग क्लोज करून बॉडी टॅग. आपल्याला बॉडी टॅगमध्ये ऑर्डर लिस्ट ही बनवायची आहे. सुरुवातीला ऑर्डर लिस्ट, त्यानंतर लाईन ब्रेकर हा टॅग वापरायचा आहे. त्यानंतर आपल्याला ऑर्डर लिस्ट हा टॅग वापरायचा आहे. आणि आता आपल्याला सर्व नावं देऊन झाल्यानंतर परत ऑर्डर लिस्ट हा टॅग क्लोज करायचा आहे. आणि आपल्याला सेव्ह करायचं आहे. सेव्ह करायच्या आधी आपल्याला बॉडी टॅग हा क्लोज करायचा आहे. आपल्याला आता सेव्ह करायचं आहे. आता आपण रिफ्रेश करून पाहणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे ऑर्डर लिस्ट ही आलेल्या आहेत. राम, श्याम, अमर, विजय 1 2 3 4 अशा नंबरवर. ही आहे ऑर्डर लिस्ट. अशा प्रकारे आपण ऑर्डर लिस्ट ही HTML मध्ये बनवू शकतो. धन्यवाद. तर आता आपण पाहणार आहोत अनऑर्डर लिस्ट. अनऑर्डर लिस्ट ही कशी बनवायची ते आता आपण बघणार आहोत. अनऑर्डर लिस्ट, त्यानंतर ब्रेकर यूज करायचं, ब्रेकर टॅग. त्यानंतर अनऑर्डर लिस्ट हा टॅग वापरायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला अनऑर्डर लिस्ट हा टॅग क्लोज करायचा आहे. सेव्ह करायचं आहे. आपल्याला परत पेज रिफ्रेश करून बघायचं आहे. हे बघा, इथे आलेलं आहे ऑर्डर लिस्ट क्रमानुसार. त्यानंतर अनऑर्डर लिस्ट, याला राम, श्याम, अमर, विजय. अशा प्रकारे आपण ऑर्डर लिस्ट आणि अनऑर्डर लिस्ट HTML वर बनवू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद.